नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला पोह्यापासून भजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 1.5 वाटी पोहे घेतलेले, हे 1 वाटी भरून घेतले आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले, त्यांनी चाळून घेतले, स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत। आता याच्यात पाणी ओतायचं आणि 2 पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे। ते स्वच्छ धुवून घेतलेत बघा आणि पूर्ण पाणी नितळून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना एक शिजलेला बघा मोठ्या आकाराचा बटाटा खिसून टाकायचे। जर तुम्ही जास्त घेतले पोहे तर 1.5 किंवा 2 छोटे छोटे आकाराचे टाकले तरी चालतील। हा एक मी मोठ्या आकाराचा टाकणार आहे। एक बटाटा बघा खिसून घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये बघा कढीपत्ता 7 ते 8 पानं आहे ते बघा बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, त्यामुळे चव पण चांगली लागते आणि आपल्या शरीरासाठी बघा ते चांगलं असतं। कोथिंबीर घेतली बघा, देठा सकट घेतलेले आहे। ओवा घेतलेला आहे बघा थोडासा, अर्धा चमचाला पण कमी आहे, छोटा चोळायचा आणि टाकायचा। अर्धा चमचा गरम मसाला पावडर, लसूण आणि आलं बघा कुटून घेतलेलं एकदम बारीक, छोटा अर्धा चमचा आहे। हिरवी मिरची घेतली, तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या, बिन तिखटाची मिरची आहे ही। चवीप्रमाणे मीठ टाकायचं, अर्धा चमचा हळद पाहिजे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर। ह्या चमच्याच्या मापानं बघा पीठ घेतलेलं आहे, हे तांदळाचं पीठ आहे आणि त्याच चमच्याच्या मापानं चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा आहे भरून। आता हे मिक्स करायचे, मिक्स करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा 1 चमचा धणे जिरे पावडर आणि अर्धा चमचा छोटा एकदम चाट मसाला, 1 चमचा आपल्याला बघा हे गरम तेल पाहिजे। आता हे मिक्स करून घेऊया, पूर्ण एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करायचं। मिक्स करून घेतले बघा, अशा पद्धतीत मिक्स करायचं म्हणजे छान अशा कुरकुरीत असे भजी होतात। आणि आपल्याला जास्त मोठे मोठे करायचे नाहीत बघा, अशा पद्धतीत करायचे, असे पडले पाहिजेत। आणि आता मी तेल गरम करत ठेवले, तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे आणि गॅस मिडियम आहे, तर त्याच्यामध्ये बघा अशा पद्धतीत टाकायचे। छोटे मोठे थोडे केले तरी चालतील, असे काही नाही, पण बारीक बारीक जर केले का नाही तर आतपर्यंत चांगले भाजले पण जातात आणि खायला पण बरे वाटतात। जरा अशा पद्धतीत बघा टाकून घेतलेले, थोडे थोडे टाकलेत आणि हलवून घ्यायचे, असे एकदम कडक कुरकुरीत असे छान असे होतात। तुम्ही कोथिंबीर चटणी, पुदिना चटणी, टमाटर सॉस बरोबर बी खाल्ले तर छान लागतात। असे उभा कांदा जरी टाकला ना ह्याच्यामध्ये केले तरी पण चालतात बघा, मस्त होतात एकदम आणि कडक घ्यायचे करून। बघा कलर किती मस्त असा झालेला आहे। आता आपण काढून घेऊया। फास्ट गॅसवर जर केले ना तर आतमध्ये तसेच राहतील बघा, म्हणून मीडियम गॅसवर करायचे। तेल गरम झालं की गॅस मीडियम करायचा आणि बघा किती कडक एकदम होतात। आता मी अशा पद्धतीने बनवून घेते सगळे। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।